देशात काम करणारी तीन भाषीय वृत्तवाहिनी युवा महाराष्ट्र वृत्तवाहिनीला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. तसेच बाजूच्या आयकॉन बेलला क्लिक करून नोटिफिकेशन सह राहा लाईव्ह अपडेट्सची निगडीत. सध्या देशासह महाराष्ट्रात भाजपा, सेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, आप या पक्ष पार्टीचा बालाबोल आहे. गोरगरीब जनतेला न्याय देण्यास मात्र कुठेतरी अपयश येतो. त्या अपयशाचे निवारण करण्यासाठी महाराष्ट्रात आता राजपा राष्ट्रीय जनगणना पार्टीचं आगमन झालं आहे. पार्टी पक्ष स्थापन झाल्यापासून समाजसेवक, अपक्ष, सदस्य, उमेदवारांनी या पार्टीच्या कार्याकडे धाव घेतली आहे. समाजात घडणारे अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराचा बिमोड करण्यासाठी या पार्टीची स्थापना झाल्याचे यावेळी राजपा महाराष्ट्र अध्यक्ष गौरव शेलार यांनी सांगितले. सध्या महाराष्ट्रात रस्ते, पाणी अशा विविध समस्या भेडसावत आहेत. त्या समस्याचे निवारण करण्यासाठी कुठेतरी सरकार अपयशी पडत आहे. मात्र या समस्याचे निवारण करण्यासाठी महाराष्ट्राच्या मातीत आता राजपा काम करणार असल्याचे यावेळी शेलार यांनी सांगितले. या पार्टीचा ओघ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढला असून समाजसेवक, अपक्ष, सदस्य, उमेदवारांनी जनमानसाच्या हिताचा माणूस, आपला माणूस म्हणून पार्टी निष्ठावंत काम करावे असेही यावेळी मार्गदर्शन सांगण्यात आले. आता लढाईना जातीपातीसाठी राजपा लढेल महाराष्ट्राच्या मातीसाठी अशा घोषणा कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या. ब्युरो रिपोर्ट, युवा महाराष्ट्र लाईव्ह, मुंबई.